Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. महात्मा गांधीचे पुण्यतिथीक पणजे शासकीय कार्यावळीत सरकारान आर्गां ओंपली. राजकीय पक्षांनी आपल्या कार्यालयांनी गांधीजीक आर्गां ओंपली. बीजेपीच्या ऑफिसात कार्यकर्त्यांनी गांधीजीक फुलां घाली. काँग्रेस खंय गांधीच्या तत्वाचेर चलून देशभर बीजेपी आनी आरएसएसाक हरयतली. शस्त्रहीन क्रांतीचे जनक म्हणजे कोणत्याही प्रकारच्या वेपन हाती न धरता सत्य आणि अहिंसा ह्या दोन तत्वांचे महात्मा गांधी जग काबीज केलं. आज हम सब लोग कांग्रेस के झंडे के नीचे खड़े होकर गोवा और पूरे देश को ये भरोसा और यकीन दिलाते हैं कि आज जो चुनौतियां देश के सामने खड़ी हैं, हम राष्ट्रपिता महात्मा गांधी जी के रास्तों पर ही चलते हुए, सत्य और अहिंसा के मार्ग पे चलते हुए ही हम आगे बढ़ेंगे. आम्ही आयज गोंयांत त्यांच्या विचारानूच आम्ही मुखार वयतात. आयज जर बीजेपी कडेन फायट करतले जावं ते आरएसएसा कडेन जर फायट करतले, त्यांच्या आयडियोलॉजी कडेन फायट करतले जाल्यार इट इज ओनली अँड ओनली महात्मा गांधीज आयडियोलॉजी ऑफ नॉन व्हायलन्स, पीस, लव. आणि तेच कितें आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी बीन सांगत असतात, तुम्ही आमकां हेट दियात, आमी तुमकां लव दितले. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.